11 नवलाई प्रथम नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण स्वीकारलंय ते आर एस फुट. सूरजच्या पहिल्या चेंडूवर चौकार लगावलाय तो अवधूत याने. सूरज याचा दुसरा चेंडू अवधूत साठी आणि हा मात्र सुंदर चेंडू तटवलाय बघूया. आणि हाही चौकार जातोय. सलग 2 चेंडूवर 2 चौकार लागलो ते अवधूत याने. सूरजच्या चेंडूवर धावसंख्या झाली आहे ती आणि 9 चेंडू घोषित केलाय पंच पराग वारेकर यांनी. एकच चेंडू झालाय आणि 9 धावा जमा झाल्या त्या शौर्य स्पोर्ट नवलाई संघाच्या. आत्ताच्या चेंडूवर फ्री हिट असेल. सूरजाचा दुसरा चेंडू अवधूत याला आणि सुंदर तटवलेला चेंडू. एक धाव फ्री हिटच्या चेंडूवर मिळते ती शौर्य स्पोर्ट नवलाई संघाला. संघाची धावसंख्या झाली ती 10. टाकू दे. सूरज याचा तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो सुकुमार याला. सूरज टू सुकुमार आणि हा म्हटलं सुंदर ऑफ साईडला तटवलेला चेंडू होता. चांगलं क्षेत्ररक्षण होतोय तो विशालच्या माध्यमातून. दरम्यान एक धाव धावून काढली जाते सुकुमार आणि अवधूतच्या दरम्यान आणि धावसंख्या झाली ती 12 सॉरी 11. सूरज याचा पुढचा चेंडू अवधूत साठी. 11 या धावसंख्या झाली या संघाची आणि हा मात्र सुंदर चेंडू निर्धाव चेंडू टाकलाय. काही कळला नाही डायरेक्ट यष्टीरेषक आपली कामगिरी चोख बजावतोय. चांगला चेंडू पकडलाय तो यष्टीरेषक प्रथमेश याने. निर्धाव चेंडू टाकलाय तो सूरज याने. अजून या षटकातील 2 चेंडू सामना होणं बाकी आहे. पहिल्या षटकातील 5वा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो सूरज. सामना करेल तो अवधूत आणि हा मात्र तेवढाच चांगला तटवलेला चेंडू अवधूत याने. एक धाव नक्कीच मिळते. थोडीशी मिसफील्ड झाली आहे पण तो एका धावीवर धाव समाधान मानावं लागते ते अवधूत याला. संघाची धावसंख्या होती ती 12. पहिल्या 2 चेंडूंवर चौकार लगावून नंतरचे चेंडू मात्र चांगले टाकले ते सूरज वागदरे याने. आता मात्र या षटकातील अंतिम चेंडू टाकण्यासाठी होतो तो सूरज. सामना करेल तो सुकुमार. सूरज टू सुकुमार आणि हाही चांगला चेंडू तटवलेला आहे परंतु एक धावेसाठी ढकलण्यात येतोय आणि संघाची धावसंख्या वाढते एका धावेने. धावसंख्या झाली ती 13. एक षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 13. किंजल स्पोर्ट हातीस आणि माहीर स्पोर्ट संघाच्या खेळाडूंनी 10 मिनिटात जेवण येणार आहे. तिथे जेवण करून घ्यायचं आहे. लंच नंतर आपल्याला ताबडतोब आपलाच सामना खेळवायचा आहे. किंजल स्पोर्ट्स आणि माहीर स्पोर्ट्स या 2 संघादरम्यान हा सामना होणार आहे. लंच नंतर दोन्ही संघातील खेळाडूंनी जेवण आटपून आपलं तयारीत राहायचं आहे. आर एस स्पोर्ट्स संघाकडून दुसरं षटक घेऊन आलो तो प्रथमेश सोनार. सामना करेल तो सुकुमार. एक षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 13. प्रथमेशचा पहिला चेंडू सुकुमारसाठी. हा चेंडू चांगला चेंडू निर्धाव चेंडू टाकलाय तो प्रथमेशाने. धावसंख्या स्थिरावली आहे. धावसंख्या 13. दुसरा षटकातील पहिला चेंडू निर्धाव टाकलाय तो प्रथमेशाने आणि चांगला चेंडू टाकला होता. प्रथमेशाचा दुसरा चेंडू सुकुमारसाठी आणि हाही चांगला तटवलेला चेंडू. बघूया किती धाव मिळतात या चेंडूवर परंतु एकच धाव मिळवण्यात यशस्वी होतोय तो सुकुमार. संघाची धावसंख्या होती ती 14.
दुसऱ्या षटकातील 2 चेंडू पूर्ण झाले आहेत आणि धावसंख्या झाली ती 14. आता मात्र स्ट्राईकला आहे तो अवधूत. प्रथमेशचा तिसरा चेंडूचा सामना करेल तो अवधूत. धावसंख्या झाली आहे ती 14. चांगल्या प्रकारे गोलंदाजी केली जाते ते प्रथमेश याच्या माध्यमातून. प्रथमेश याचा तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय आणि सामना करेल तो अवधूत. प्रथमेश टू अवधूत. आणि हा 9 चेंडू पंचांनी डिक्लेअर केला आहे. बघूया चेंडूवर किती धावसंख्या मिळते. 1 धाव धावून काढली आहे आणि 9 अशा 2 धावा मिळणार आहेत. संघाची धावसंख्या झाली आहे ती 16. नो बॉल आणि ह्या चेंडूवर आता फ्री हिट असेल. आत्ताच्या नो बॉल आणि 1 धावा धावून अशा 2 धावा मिळाल्या आहेत. संघाची धावसंख्या झाली ती 16. दोन चेंडू टाकलेत. अजून या षटकातील 4 चेंडू बाकी आहेत. तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो प्रथमेश. सामना करेल तो सुकुमार. आणि हा सुंदर तटवलेला चेंडू होता. बघूया किती धावा मिळत आहेत. एकच धावून काढली जाते ती सुकुमार आणि अवधूतच्या माध्यमातून. संघाची धावसंख्या झाली ती 17. दुसऱ्या षटकाचा खेळ चालू आहे. 3 चेंडू टाकून दिलेत प्रथमेश याच्या माध्यमातून आणि 17 धावा धावसंख्येवर लागली आहेत. प्रथमेश याचा पुढचा चेंडू चौथा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो तो. सामना करेल तो अवधूत. आणि हा सुंदर चेंडू निर्धाव चेंडू टाकलाय. यष्टीरक्षक सूरज वागदरेने आपलं काम पूर्ण केलंय. चांगल्या प्रकारची गोलंदाजी केली जाते ती प्रथमेश याच्या माध्यमातून. आणि चांगलं क्षेत्ररक्षण सूरज याच्याकडून होतंय. 4 चेंडूंचा खेळ पूर्ण झालाय. धावसंख्या झाली ती 17. प्रथमेश याचा पुढचा चेंडू अवधूत साठी. आणि हा ही चांगला तटवलेला चेंडू आहे. बघूया चांगलं क्षेत्ररक्षण होतंय. एका धावावर समाधान मानावं लागतं. ते अवधूत याला धावसंख्या झाली ती 18. अजून या षटकातील 1 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 11 चेंडू टाकून झाली आहेत. 18 धावा धावसंख्येवर लागली आहेत. प्रथमेश याचा पुढचा चेंडू सुकुमार यासाठी. आणि सुंदर उंच उठवलेला चेंडू आहे. बघूया झेल घेण्याची संधी आहे. आणि हा झेल घेतलाय. सुरेख झेल घेतलाय तो सिद्धेश चव्हाण याच्याकडून. आणि पहिला धक्का बसतोय तो शौर्य स्पोर्ट्स. पहिला धक्का बसला होता तो सुकुमार याच्या रूपात. आणि त्याची जागा घेण्यासाठी येतोय तो प्रणव वारेकर. बघूया तिसरं षटक कोण येतोय तो आर एस स्पोर्ट्स संघाकडून. आता जोडी मैदानात असेल ती प्रणव वारेकर आणि अवधूत तांडेल. धावसंख्या झाली आहे ती 18. 2 षटकांच्या समाप्तीनंतर 1 गडी बाद 18. स्ट्राईकला येतो अवधूत. नॉन स्ट्राईकला येतो प्रणव वारेकर. आर एस स्पोर्ट्स संघाकडून तिसरं षटक कोण घेऊन येतोय. परिमल मयेकर. आर एस स्पोर्ट्स संघाकडून वैयक्तिक पहिलं आणि संघाचं तिसरं षटक घेऊन येतो तो परिमल मयेकर. सामना करेल तो अवधूत. नॉन स्ट्राईकला बाय तो प्रणव वारेकर. क्षेत्ररक्षणामध्ये थोडी बदल केला जातोय. अवधूत हा एक धडाकेबाज फलंदाज आहे. बघूया कशी कामगिरी करतो परिमल याच्या गोलंदाजीवर. धावसंख्या स्थिरावली आहे 2 षटकानंतर. 1 गडी बाद 18. परिमल मयेकर याचा पुढचा चेंडू अवधूत साठी. आणि हा मात्र सुंदर चेंडू टाकला होता. परंतु तो 1 धावून पूर्ण केली आहे ती अवधूत. आणि प्रणव याने संघाची धावसंख्या नक्की भरून
धावसंख्येमध्ये नक्कीच भर एका धावीने पडते. धावसंख्या झाली ती 19. एक गडी बाद 19. आपलं वैयक्तिक पहिलं आणि संघाचा तिसऱ्या षटकातील दुसरा चेंडू घेऊन येतो तो परिमल. सामना करेल प्रणव आणि हा मात्र निर्धाव चेंडू. दुसरा धक्का बसतोय तो शौर्य स्पोर्ट नवलाई संघाला. चांगल्या प्रकारची गोलंदाजी केली होती परिमल. यष्टिरक्षक सूरज वागदर याने यांचा सोपा जेल घेतलाय आणि बाद केलाय ते जागा घेण्यासाठी गेलाय तो शिवराज वारेकर. डावखुर असा फलंदाज शिवराज वारेकर. सामना करेल तो परिमल याचा. परिमल याचा तिसरा चेंडू शिवासाठी आणि हाही चांगला तटवलेला चेंडू आहे. बघूया किती धाव मिळतात या चेंडूवर. दरम्यान एक धावून पूर्ण केली जाते ती अवधूत आणि शिवा याच्या माध्यमातून. संघाची धाव संख्या झाली ती 20. दोन गडी बाद 20. परिमल 3 चेंडू फेकून पूर्ण झाले या षटकातील. चौथा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतोय तो परिमल आणि सामना करेल तो अवधूत. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल केले जात आहेत RS स्पोर्ट्स संघाकडून. चौथा चेंडू फेकण्यासाठी परिमल, तो अवधूत आणि सुंदर चेंडू. हाही सुंदर प्रकारे चेंडू टाकला होता. या दरम्यान रन पूर्ण केली आहे आणि एका धावीने नक्कीच भर पडते धावसंख्या झाली ती 21. दोन गडी बाद 21. या षटकातील अजूनही 2 चेंडू बाकी आहेत. 5व्या चेंडूंचा सामना करण्यासाठी तो सज्ज आहे तो शिवा. परिमलचा पुढचा चेंडू शिवासाठी. शिवाने चांगला तटवलेला चेंडू, परंतु बघूया इष्टरक्षकाकडे सोपा झेल सोडला जातो सूरज याच्याकडून. कोणती धाव पूर्ण मिळत नाहीये, परंतु सोपा झेल सूरज वागदरे याच्या माध्यमातून सोडला जातोय. एक निर्धाव चेंडू जातोय पण विकेट घेण्याची संधी मिळाली होती ती RS स्पोर्ट्स संघाला. सोपा झेल सोडलाय तो सूरज याने. 5 चेंडू पूर्ण झाले आहेत. धावसंख्या झाली ती 21. 2 गडी बाद 21. परिमलाचा शेवटचा चेंडू शिवासाठी आणि सुंदर तटवलेला चेंडू. बघूया किती धाव मिळतात या चेंडूवर आणि नक्कीच एकच धाव मिळते या चेंडूवर. या एका धावीने संघाची धावसंख्या झाली ती 22. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 22. शिवा आणि अवधूत ही जोडी मैदानात आहे शौर्य स्पोर्ट नवलाई संघाकडून. बघूया RS स्पोर्ट्स संघाकडून चौथं षटक कोण घेऊन येतोय. RS स्पोर्ट्स संघाकडून चौथं षटक घेऊन येतो तो विशाल. सामना करेल तो डावखुराचा फलंदाज शिवराज वारेकर आणि हा सुंदर चेंडू निर्धाव चेंडू टाकतोय आणि सुंदर यष्टिरक्षण केलं जाते सूरज याच्या माध्यमातून. पहिला चेंडू निर्धाव टाकलाय तो विशाल याने. धावसंख्या स्थिरावली आहे. धावसंख्या झाली आहे ती 22. 2 गडी बाद 22. चौथ्या षटकातील पहिला चेंडू निर्धाव टाकलाय. बघूया दुसरा चेंडू कसा टाकला जातोय तो विशाल याच्या माध्यमातून आणि रिव्हर्स अटेम्प्ट केलाय. चांगला फटका खेळलाय तो शिवराज याने आणि हा चेंडू जातोय सीमा पार 4 धावांसाठी. तो शिवा याने धावसंख्या नक्कीच वाढली आहे. धावसंख्या ती 26. पुढचा चेंडू विशाल याचा शिवासाठी. चांगला चेंडू तटवलाय पण झेल आणि सोपा झेल जोडलाय तो प्रतीकने. अत्यंत सुमार दर्जाचं क्षेत्ररक्षण केलं जाते ते RS स्पोर्ट्स संघाकडून. दरम्यान एक धावसंख्या
भर पडते. धाव संख्या झाली ती 27. 2 गडी बाद 27. एक सोपा झेल सोडलाय प्रतीक वास्के याच्याकडून विशाल याच्या गोलंदाजीवर आणि एक जीवदान मिळालं ते शिवराज वारेकर याला. एक चांगला चौकार लगावला होता पण त्यांना बाद करण्याची संधी आली होती. सोपा झेल सोडलाय ते क्षेत्ररक्षकाकडून. धावसंख्या झाली आहे ती 27. 2 गडी बाद 27. विशाल याचा पुढचा चेंडू अवधूत याला. विशाल टू अवधूत. बघूया चौथा चेंडू आणि सुंदर चटवलेला चेंडू. हा मात्र जातोय षटकार 6 धावांसाठी. षटक चालू. 5वा चेंडू फेकण्यासाठी सज्ज होतो तो विशाल. विशाल तो सामना करेल आणि चांगल्या प्रकारची कट बॉलिंग टाकली होती. बघूया कॅच होते का. आणि पुन्हा एकदा झेलबाद. अत्यंत ढिसाळ असे क्षेत्ररक्षण केलं जात आहे ते RS स्पोर्ट्स संघाच्या माध्यमातून. सूरज याच्या माध्यमातून झेल सोडला जातोय. दरम्यान एक धावून पूर्ण केली जाते ती शिवराज आणि अवधूतच्या माध्यमातून. संघाची धावसंख्या झाली ती या एका धावेने 34. 2 गडी बाद 34. विशाल अजूनही या षटकातील 2 चेंडू बाकी आहेत. बघूया 2 चेंडूंचा सामना कसा करेल तो शिवराज वारेकर. सॉरी 1 बॉल बाकी आहे या षटकातील. आणि सुंदर तटवलाय शिवराज याने. 1 धावेसाठी टिकलर सुरुवात पंचांनी घोषित केले. एका धावेने धाव संख्या झाली आहे ती 2 गडी बाद 35. चौथ्या षटकाची समाप्ती होते. चौथ्या षटकानंतर शौर्य स्पोर्ट नवलाई संघाची धावसंख्या झाली ती 34. 2 गडी बाद 34. RS स्पोर्ट्स संघाकडून 5वं षटक घेऊन आलं तो प्रतीक. सामना करेल तो अवधूत. आणि सुंदर तटवलेला चेंडू. चेंडू जात दुसऱ्या चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो तो प्रतीक आणि सामना करेल तो अवधूत. बघूया प्रतीकचा दुसरा चेंडू अवधूतसाठी चांगल्या प्रकारे चेंडू होता. तेवढ्याच चांगल्या प्रकारे तटवलाय. बघूया धावून किती मिळत आहेत. आणि हा चेंडू एक ढिसाळ क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा RS स्पोर्ट्सच्या माध्यमातून. चौकार हे बहाल केलेत ते शौर्य स्पोर्ट्स संघाला. RS स्पोर्ट्स संघाकडून 5व्या षटकातील तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय तो प्रतीक. सामना करून तो अवधूत. गेल्या 2 चेंडूवर 2 चौकार लगावले आहेत ते अवधूत याने. बघूया तिसरा चेंडू. हा मात्र चांगला चेंडू ऑफ साईडला कटवलाय.
आणि एका धावे दरम्यान एक धाव मिळते ती शौर्य स्पोर्ट नवलाई संघाला. एका धावेने धावसंख्या होते ती 44. 2 गडी बाद 44. प्रतीक याचा पुढचा चेंडू सामना करेल तो शिवराज वारेकर. एक डावखुरा असा फलंदाज आहे शिवराज. एक चांगला रिव्हर्स मारला होता आणि चौकार मारला होता तो मगाशी शिवराजाने. चौथा चेंडू टाकण्यासाठी सज्ज प्रतीक. सामना करेल तो शिवराज आणि सुंदर तटवलेला ऑफसाईडला चेंडू. बघूया किती धावसंख्या मिळते. एक धाव दरम्यान धावून काढली जाते ती शिवराज आणि अवधूत याच्या माध्यमातून. एका धावेने धावसंख्या वाढून धावसंख्या झाली ती 45. 2 गडी बाद 45. अजूनही या षटकातील 2 चेंडूंचा सामना करायचा आहे तो अवधूत याला. बघूया 2 चेंडूंवर किती धावसंख्या केली जाते. प्रतीक याचा 5वा चेंडू अवधूत यासाठी आणि सुंदर तटवलेला चेंडू. हा मात्र सीमापार 6 धावांसाठी. या 6 धावेने धावसंख्या नक्कीच वाढते ती शौर्य स्पोर्ट नवलाई संघाची. धावसंख्या झाली ती 51. 2 गडी बाद 51. बघूया दुसरा चेंडू टाकला तो प्रथमेश तो अवधूत आणि हा वाईड चेंडू घोषित केला तो पंचाने. नक्कीच एका धावेने धावसंख्या वाढते. धावसंख्या झाली आहे ती 59. 2 गडी बाद 59. अजूनही या अंतिम षटकातील 5 चेंडूंचा सामना होणे बाकी आहे. प्रथमेश याचा पुढचा चेंडू अवधूत याला आणि हा मात्र निर्धाव चेंडू टाकला जातोय. सुंदर असा चेंडू टाकला जातोय तो प्रथमेश याच्याकडून आणि सुंदर क्षेत्ररक्षण केलंय ते सूरज वाघधरे याने. अजून या पहिल्या इनिंग मधील 4 चेंडूंचा सामना होतोय बाकी आहे. 59 धावा झाल्या आहेत आणि सुंदर तटवलाय पुन्हा एकदा लेगच्या दिशेने चेंडू जातोय. चेंडू जातोय सीमापार 4 धावांसाठी.
हाफ सेंचुरी पूर्ण करतो का तो अवधूत. प्रथमेश याचा पुढचा चेंडू अवधूतसाठी आणि हा मात्र चांगला चेंडू निर्धाव चेंडू टाकलाय तो प्रथमेशने. धावसंख्या स्थिरावती आहे. धावसंख्या झाली आहे ती 2 गडी बाद 63. अजूनही अंतिम या षटकातील 2 चेंडूंचा सामना बाकी आहे. षटकातील 5वा चेंडू घेऊन येतो तो प्रथमेश. सामना करू अवधूत आणि सुंदर आपल्याच फॉलो थ्रूमध्ये चांगलं क्षेत्ररक्षण केलं ते प्रथमेश. निर्धाव चेंडू पुन्हा एकदा जातोय. धावसंख्या मात्र स्थिरावते आहे. धावसंख्या झाली आहे ती 63. या षटकातील एकच चेंडू शिल्लक आहे. या इनिंग मधील अंतिम चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो तो प्रथमेश. सामना करेल तो अवधूत आणि सुंदर निर्धाव फेकला होता चेंडू, परंतु गचाळ असं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा यष्टिरक्षकाकडून केलं जात आहे. दरम्यान एक धाव धावून पूर्ण केली जाते अवधूत आणि शिवाय याच्या माध्यमातून या एका धावेने धावसंख्या वाढते ती 64. 6 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 2 गडी बाद 64. वैयक्तिक 20 चेंडू आणि 47 धावा काढल्या त्या अवधूत याने